आणि खऱ्या अर्थात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांत आणि छत्रपती संभाजी महाराजांत जे गोंया खातीर योगदान दिलें ताचे संशोधक गोंयांत तयार जावप गरजेचें आसा। आमी फुडल्या आसा तसो 100 वर्सांचो विचार करून ह्या देवळाची तशी पुनर्बांधणी केल्ली आसा। निश्चितरित्या हे त्याच फुडल्या 100 वर्सां खातीर देवूळ हे आमकां स्मारक म्हणून हांगासर उरतलें हे आज जिर्णोद्धाराच्या दिसा सांगता असताना म्हाका खूब खोस भोगता की ज्या दिवाळी बेटावरनं हे लिंग या ठिकाणी आणलेलं आहे त्या दिवाळी बेटावरती भव्य अशी वास्तू बांधायचा संकल्प गोवा सरकारचा आहे आणि निश्चितरित्या परत एकदा त्या गोमंत भूमीमध्ये त्या दिवाळी बेटावरती हा संकल्प सोडलेला आहे की त्याही ठिकाणी परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मंदिर झालं पण सप्तकोटीश्वरांचं मंदिर आणि गोव्यातील मंदिरं जी उद्ध्वस्त झालेली आहे त्याचं स्मारक म्हणून त्या ठिकाणी गोवा सरकारच्या वतीने पुन्हा आम्ही मंदिर त्या ठिकाणी बांधू हा संकल्प सरकारचा आहे। वस्तुस्थिती ही आपल्याला प्रगती पाहिजे पण त्याचबरोबर आपली जी आपलं जे वारसा आहे किंवा आपली जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली जे आपली अध्यात्म असू दे किंवा धार्मिक आपली जी वृत्ती आहे ती आपल्याला सोडून चालणार नाही। दोन्ही गोष्टींचा आपल्याला योग्य जर आपण बॅलन्स राखू शकलो तर नक्कीच आपण फार पुढे जाऊ शकतो ही वस्तुस्थिती आहे। नाहीतर आपण सगळीकडे बघतो की सगळ्यात सोपं काम आहे पाडून टाकायचं, स्लॅब टाकायचा, 4 खांब उभे करायचे, फरशी घालायची, त्यातल्या त्यात सगळ्यात सोपं म्हणजे ग्रॅनाइट किंवा मार्बल टाकलं की हे होऊन जाते आणि हे करण्यापेक्षा आज जे आपलं मूळचं आहे ते आज राखण्याचं काम आज या मंदिराच्या नूतनीकरणाच्या माध्यमातून होतंय। जे काम उर्वरित काम जे आसा या भागाच्यो ज्यो जीर्ण भिंती आमकां पळोवपाक मेळटा हे दुसऱ्या फेसीन घेवचे आनी ते पूर्ण करपाची आमची जी प्लॅनिंग आसा तितून पुरातत्व खातें आनी गोंय सरकार ह्या देवळाचे किंवा इतर भागाचे जे सुशोभीकरण जावपाक जाय हे खातें पूर्णता हेजेर लक्ष केंद्रीत करून आसा। जाय नाशिल्लें हांवें 2दा असेंब्लीन रेज करचें म्हणलें तेन्नाचो मंत्र्यान हांगा केन्नाच पासय मारूंक ना। आतांचो मंत्री छत्रपती शिवाजी महाराजाक मानपी आनी घरांत ताच्या देवूळ आहा महाराजाच्याच नांवान म्हाका दिसता ताणें इंट्रस्ट घेतला आनी काम तशें कंप्लीट जावंकूच जाय आशिल्लें। 3 वर्सां तें काम लेट जालां। आतां ओपोजिशन म्हणून हांव सदांच असलें उलयता म्हण तुमकां दिसता हांगाय कितें उलयता काय म्हणून हांव तें उलोवंक येवंक ना। हें काम बरें जालां। कामाचे फुडें जो प्लॅन आसा की आतांच प्रेमेन शेटान सांगला ते भशेन एक टुरिझम सर्किट या जाग्याचेर जावंक जाय। आपण बघतोय की आपण वर्तमानपत्रातून जाहिराती देऊन अशा कुणाच्या क्लेम्स असतील, ज्या कुणाकडे माहिती असतील, इन्फॉर्मेशन असेल, त्याचे दावे असतील किंवा संदर्भ असतील, आर्काइव्ह्ज मधील माहिती असतील, या सगळ्या माहितीच्या आधारे आपण शोधून काढूया की जी पोर्तुगीजांनी मंदिरं जुलमी राजवटीत उद्ध्वस्त केलेली त्याची पुनर्बांधणी करण्याचं हे कार्य सरकारचं आहे। देवळाच्या पुनरुद्धाराचे काम 2019तल्यान सुरू जाल्लें मात कोविडाक लागून काम फुडें धुकल्लें। ह्या देवळाचे कावी काम, दीपस्तंभ, गर्भकुडीचे पुनरुद्धार केला। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।